आजची आपली रेसिपी आपण अशा मिलेटपासून बनवणार आहोत की जे मुळातच अतिशय पौष्टिक आहे आणि अजून आपण त्याच्यापासून पदार्थ तयार करताना त्याची पौष्टिकता अजून वाढवलेली आहे. आणि नक्कीच मैत्रिणींनो, तुम्ही बघत असाल, आज आपल्याला करायचे आहेत पौष्टिक आणि भरपूर औषधी गुणधर्म असलेली नाचणी त्यापासूनचे लाडू. चला तर मैत्रिणींनो, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप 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 मनपूर्वक स्वागत. समोर जी मस्त अशी मोड आलेली तुम्ही नाचणी बघू शकता. परवाला मी सकाळी पाण्यात घातली, रात्रीला जाड कपड्यात उपसून आणि बांधून ठेवली. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता असे छान त्याला मोड आलेले आहेत. आणि आता आपल्याला मीडियम फ्लेमवर पॅन ठेवलेली आहे, त्यात छान भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातला जो ओलावा आहे तो नाहीसा होईल. आणि आपल्याला लाडू करताना जे पीठ भाजावं लागतं ते सुद्धा थोडं कमी भाजावं लागेल. अशा प्रकारे छान भाजून घ्यायची नाचणी. तुम्ही बघू शकता एक एक कण सेपरेट झाला आहे आणि कलरसुद्धा बदललेला आहे. आता आपल्याला गिरणीवर दळून आणायची, तेव्हा थोडीशी जाडसर मागायची गिरणीवाल्याला, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकता. अशा प्रकारे आपली पॅन ठेवली आहे मीडियम फ्लेमवर. त्यात जवळपास 4 टेबलस्पून तूप घालते आहे. साजूक तूप घालायचं आणि तूप गरम झाल्यानंतर डिंक आहे हा, तो तळून घ्यायचा आहे. थोडा मोठा डिंक असेल तर थोडा बारीक करा त्याला, जेणेकरून आतपर्यंत तळला गेला पाहिजे. अशा प्रकारे छान त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे डिंक. डिंकामुळे सुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे डिंक हा पौष्टिक आहे. आणि लाडूत घातल्यानंतर कधी कुठेतरी डिंक येतो, त्यामुळे लाडूची चवसुद्धा मस्त होते अगदी. अशा प्रकारे आपला डिंक तळून झाला आहे. आणि 1 बाऊलभर बदाम घेतले आहेत, हे सुद्धा छान फ्राय करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स आपण यासाठी तळून घेते आहे मी, की ते सुद्धा लाडूत टाकल्यानंतर कुठेतरी दाताखाली येतात, तेव्हा छान क्रंचीनेस त्याचा जाणवतो. अशा प्रकारे आपले बदामसुद्धा तळून झालेले आहे. 1 वाटी भरून काजू घेतलेले आहेत. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स किंवा डिंक हे ऑप्शनल आहे, असलं तर नक्कीच घाला, तुमचे लाडू पौष्टिक बनतील. पण मुळातच नाचणी फार पौष्टिक आहे. तुम्ही फक्त नाचणीचेच जरी लाडू केलेत तरीसुद्धा खूप छान होतात, टेस्टी होतात आणि अतिशय पौष्टिक होतात. अशा प्रकारे 3 ग्लास मी पीठ घेते आहे नाचणीचं, की जे आपण गिरणीतून दळून आणलेलं आहे. आणि हे आता तुपावर छान खमंग भाजून घ्यायचे. 2 लॉटमध्ये मी भाजून घेते आहे. अतिशय मेहनतीचं काम आहे, थोडं पेशन्स ठेवून भाजावं लागतं. जवळपास अर्धा तास लागणार आहे तुम्हाला भाजायला. आणि 2 टेबलस्पून तूप घातलं आहे. मध्ये मध्ये थोडंसं तूप घालायचं. बघू शकता तुम्ही, छान रंग बदलला आणि पूर्ण भाजून झालं आपलं पीठ. मस्त कलर झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. त्यानंतर 3 ग्लास जे पीठ घेतलं होतं त्याच्यासाठी आपल्याला साखर घालायची आहे. 1 पूर्ण ग्लास साखर घेते आहे. आणि दुसरा जो ग्लास आहे तो 3/4 घ्यायचा आहे, पाऊण ग्लास. हे टोटल पूर्ण तुमच्या आवडीवर आहे किती गोड घालायचं, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. मी गरम पिठावरच पिठी साखर घातली आहे, जेणेकरून पिठी साखर मेल्ट होईल आणि पीठ आणि साखर एकदम लवकर मिक्स होतील. अशा प्रकारे दुसरा लॉटसुद्धा आपण थोडं थोडं तूप घालून भाजून घेतलं आहे. थोडंसं विलायचीची पूड घालायची. अशा प्रकारे दुसरा लॉटसुद्धा भाजून झालेला आहे, आपला रंग बदललेला आहे. ते सुद्धा आपण पीठ काढूया. आणि मगाशी जे पीठ आणि साखर आपलं जे मिश्रण होतं त्यावरच आपण हे सुद्धा पीठ घालूया, जेणेकरून सगळं व्यवस्थित मिक्स होतील. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि जे मगाशीचा डिंक होता तो सुद्धा आपल्याला आता घालायचा आहे. तो थोडासा मिक्सरमधनं काढला आणि ड्रायफ्रूट्स हे मी मिक्सरला न लावता पोळपाटावर वाटून घेतले आहेत, कारण मला थोडेसे हाफ क्रश हवे होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाचणी ही अतिशय पौष्टिक आहे, अँटीऑक्सिडंट आहे, त्यानंतर हाय फायबर कंटेंट आहे आणि प्रोटीन रिच आहे. त्यानंतर
ग्लुटन फ्री आहे. अगदी लहान बाळापासून आपण नाचणी सत्व देतो लहान बाळाला, तर अगदी वृद्ध माणसांपर्यंत आपण नाचणीचे पदार्थ त्यांना देऊ शकतो. आणि वेट लॉस प्रोग्राममध्ये सुद्धा डॉक्टर रिकमेंड करतात नाचणी खाण्यासाठी. अशा प्रकारे आपले सगळे लाडू बनवून झाले आहेत. आणि लाडू बनवताना थोडंसं कठीण जातं, तेव्हा थोडासा दुधाचा हात घ्या आणि लाडू जोडून घ्या, अगदी थोडा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझं जे चॅनल आहे रजनीज न्यू किचन, तिथेही जाऊन नाचणीची इडली आहे तीसुद्धा बघा. मॅक्सिमम ठिकाणी शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.